हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत मटन काजू झणझणीत रस्सा। इथे मी हे मटन घेतलेलं आहे, साधारण 300 ते 400 ग्रॅम आहे। स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। साहित्य पाहून घेऊया आपण। इथे मी 3 ते 4 तमालपत्र घेतलेले आहेत। ही एक दालचिनीची काडी घेतलेली आहे। त्यानंतर 2 लवंगा घेतलेल्या आहेत। अर्धा चमचा हळद घेतलेली आहे। आलं लसूण पेस्ट घेतली 1 चमचा। काळी मिरी पूड घेतलेली आहे अर्धा चमचा। हा मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून। मटन रेसिपीमध्ये मी काजू सुद्धा वापरणार आहे। हे सुके काजूच घेतलेले आहेत आपले रेग्युलर। ते मी 2 भाग करून गरम पाण्यामध्ये अर्धा ते 1 तास भिजत ठेवणार आहे। इथे मी एक छोटा कुकर गरम करत ठेवलेला आहे। त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे। ते गरम झालंय। आता मी हा अख्खा खडा गरम मसाला आहे तो घालून घेणार आहे। यामध्ये आपण 2 वेलची सुद्धा ॲड करू शकतो। सुरुवातीला मटण आपल्याला आधी शिजवून घ्यायचे। ते मी यामध्ये अर्धा कांदा घालून घेणार आहे। आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे। हळद घालून घेणार आहे। त्यानंतर हे मटण घालून घ्यायचं आपल्याला। आता आपण यामध्ये काळी मिरी पूड घालून घेणार आहोत। मीठ घालून घ्यायचे। साधारण 1 ते 2 मिनिटं झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत। 1 ग्लास पाणी घातलेलं आहे। साधारण 1.5 ग्लास मी पाणी घालून घेणार आहे। कुकरला झाकण लावून 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत। आता आपण फोडणीला जे साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊ। हा जो उरलेला कांदा होता तो आहे अर्धा। त्यानंतर हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे। याचा व्हिडिओ मी आधीच बनवलेला आहे, शेअर केला आधीच। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे। त्यानंतर हा मालवणी मसाला आहे 2 टेबलस्पून। आलं लसूण पेस्ट आहे। हे जे काजू आपण पाण्यात भिजत ठेवले होते ते आहेत। ह्याची चव ओल्या काजूसारखीच लागते। खूप छान भिजले आहेत ते। त्यानंतर एक टोमॅटो प्युरी घेतलेली आहे आपण। एका टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे। हा साधारण 1 ते 1.5 टीस्पून शाही गरम मसाला घेतलेला आहे। सुहानाचा आहे तो। मटन कुकरमध्ये शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची रेसिपीला सुरुवात करू। इथे कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी 1.5 टेबलस्पून ऑइल घालून घेतलेला आहे।
त्यात कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचे. कलर चांगला येण्यासाठी आपण तेलावरच मसाला टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद सुद्धा घालून घेते. अर्धा मिनिट साधारण मसाला आपण भाजून घेऊ. त्यानंतर आलं लसूण पेस्ट ॲड करू. टोमॅटो प्युरी ॲड करून घेऊ आपण. हे साधारण 1 ते 2 मिनिटं चांगलं शिजवून घेऊ. आता आपण मटण शिजलं की नाही ते बघू. मटण छान शिजलेलं आहे. हे जे आहे त्याला आपण मटण सूप म्हणू शकतो. फार टेस्टी लागतं ते. आजारी व्यक्तीसाठी खूप छान रेसिपी आहे ही. आपली ग्रेव्ही सुद्धा छान रेडी आहे. आता यामध्ये आपण हे काजू घालून घेऊ. गॅस थोडा मोठाच ठेवलाय. हे जे कांदा खोबरं वाटण आहे ते घालून घेऊ आपण. मला मटण किती छान शिजलं आहे दाखवते. हे जेव्हा स्किन हाड आणि स्किन हे जेव्हा सेपरेट होतं तेव्हा ते खूप छान शिजतं. साधारण 5 शिट्यामध्ये ते खूप छान शिजलेलं आहे. मटण शिजताना आपण मीठ घालून घेतलं होतं. आता आपण ग्रेव्हीसाठी मीठ घालणार आहोत. यामध्ये हे मटण आहे ते शिजलेलं घालून घेऊ आपण. गॅस मोठा करायचा आहे. आता ग्रेव्ही आपल्याला जेवढी पातळ घट्ट हवी असेल त्याप्रमाणे आपण पाणी घालायचं आहे. आधी हे 1 ते 2 मिनिटं मी असंच शिजवून घेणार आहे. त्यानंतर मी पाणी ॲड करणार आहे त्यामध्ये. 2-3 मिनिटं चांगलं मटण शिजलेलं आहे. हे जे मटण सूप होतं तेच पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे. आपण रस्सा बनवणार आहोत मटणाचा. हा रस्सा साधारण 4 ते 5 मिनिटं मध्यम गॅसवर चांगला शिजू द्यायचा आहे. त्यामध्ये हा गरम मसाला सुद्धा ॲड करून घेते. 5-6 मिनिटं झालेली आहेत. आपली रेसिपी छान तयार आहे. काजू मटण रस्सा ही रेसिपी तयार आहे. सगळ्यात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. फ्रेंड्स, माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.